नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की इक्वेशन रिड्युसिबल टू द पेअर ऑफ सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन, म्हणजे ते कन्सेप्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. म्हणजेच काय, तर दोन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन आपण पेअर ऑफ लिनियर इक्वेशनमध्ये फॉर्म करून ते आपण सॉल्व केलं होतं. तर या धड्यामधला हा शेवटचा कन्सेप्ट आहे, ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन्स, है ना. तर मी डायरेक्ट प्रॅक्टिस सेट 1.5 मधले सगळे उदाहरण घेणार आहे. तर त्या प्रॅक्टिस सेट 1.5 मध्ये 6 उदाहरणं आहेत. तर त्या 6 उदाहरणाचे मी 3 व्हिडिओ करणार आहेत. त्यामधलं पहिल्या व्हिडिओमध्ये पहिले 2 उदाहरणे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तिसरं आणि चौथं उदाहरण, आणि लास्ट शेवटच्या व्हिडिओमध्ये 5वं आणि 6वं उदाहरण आपण घेणार आहोत. तर त्यातलं पहिलं उदाहरण तर काय, तर 2 नंबर्स डिफर बाय 3, है ना. म्हणजे काय, 2 नंबरचं डिफरन्स 3 आहे, म्हणजे 2 नंबर जे आहे त्यातला फरक 3 आहे. द सम ऑफ ट्वाईस द स्मॉलर नंबर अँड थ्राईस द ग्रेटर नंबर इज 19. म्हणजे साहजिकच आहे की 2 नंबरमधला फरक जर 3 असेल तर कुठला तर संख्या एक मोठा असणार आणि कुठला तर संख्या एक लहान असणार. तर काय म्हणलं आहे, तर द सम ऑफ ट्वाईस द स्मॉलर नंबर, म्हणजे जे स्मॉलर नंबर आहे तर त्याचं ट्वाईस म्हणजे दुप्पट, आणि द थ्राईस द ग्रेटर नंबर, म्हणजे जे मोठा संख्या आहे त्याचं थ्राईस म्हणजे तिप्पटीनं, जर त्यांचं बेरीज केलं तर त्याचं उत्तर म्हणजे त्याचं येणार 19, है ना. तर ते नंबर्स काढा असं आपण दिलेलं आहे. तर सायमल्टेनियस लिनियर इक्वेशनचे जे आपण मेथड शिकलेलो आहोत, तर त्या ते यूज करून आपण हे सॉल्व कसं करायचं तर ते बघूया. तर आपण पहिलं हे मानून घेऊया की स्मॉलर कोणतं नंबर आहे आणि ग्रेटर कोणतं नंबर आहे. तर इथं पहिलं लिहूया, लेट द स्मॉलर नंबर इज वाय, म्हणजे जे स्मॉलर नंबर आहे त्याला आपण वाय म्हणून समजून घेऊया. कारण काय, कारण त्याचे दोघांचा डिफरन्स 3 आहे, तर साहजिकच आहे की कुठला तरी एक मोठा नंबर असणार आहे आणि कुठला तरी एक स्मॉल नंबर असणार आहे, है ना. तर आपण काय करायचं, लेट द स्मॉलर नंबर इज वाय, म्हणजे जो लहान संख्या आहे त्याला आपण वाय म्हणू अँड ग्रेटर नंबर इज एक्स, है ना. तर ग्रेटर नंबर इज एक्स आहे, बरोबर. म्हणजे स्मॉल संख्या कोणत्या आहे तर वाय, आणि ग्रेटर नंबर इज एक्स, है ना. म्हणजे मोठी संख्याला आपण एक्स मानलं आणि लहान संख्याला आपण वाय मानलं, है ना. तर त्या पहिलं कंडिशन, देन बाय फर्स्ट कंडिशन काय आहे, तर टू नंबर्स डिफर बाय 3, म्हणजे 2 संख्याचा फरक 3 आहे, है ना. म्हणजे या 2 संख्यातला फरक 3 आहे, तर मोठा संख्या कोणता आहे, एक्स आहे, आणि लहान संख्या कोणत्या आहे तर वाय आहे, है ना. तर दोघांचा फरक किती आहे, 3 आहे. म्हणजेच काय फरक, म्हणजे काय बरोबर फरक, त्यातला फरक म्हणजे मोठ्या संख्याचा लहान संख्या याचा फरक किती आहे, 3 आहे, है ना. तर हा आपला पहिला लिनियर इक्वेशन आलं पहिल्या कंडिशननुसार, है ना. तर आता दुसरं कंडिशन, बाय सेकंड कंडिशन, आता सेकंड कंडिशन कोणतं आहे, तर सेकंड कंडिशन दिलं आहे सम ऑफ, म्हणजे बेरीज, कशाची बेरीज, तर ट्वाईस द स्मॉलर नंबर, म्हणजे स्मॉलर नंबरचा दुप्पट, म्हणजे स्मॉलर नंबर कुठला इथं वाय आहे, है ना. अँड थ्राईस द ग्रेटर नंबर, थ्राईस म्हणजे तिप्पटीनं, ग्रेटर नंबर कोणता आहे, एक्स, म्हणजे तिप्पटीनं ग्रेटर नंबर, म्हणजे ग्रेटर नंबरचा थ्राईस म्हणजे काय, 3 × x, है ना, है ना. त्यांचं बेरीज अजून काय इथं, ट्वाईस द स्मॉलर नंबर, म्हणजे ट्वाईस द स्मॉलर नंबर, याचं काय येणार बेरीज, तर 19 येणार, है ना. हे आपल्याला दुसरा इक्वेशन मिळालं, बरोबर. आता एक्स मायनस वाय इज इक्वल टू 3 आणि 3x + 2y = 19, ही आपल्याला दोन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन मिळाले, बरोबर. तर आपल्याला पहिल्या शिकलेल्या मेथडनुसार आपल्याला हे दोन सॉल्व करायचे आहेत, है ना. तर सॉल्व कसे करायचे, तर इथं आपण बघू शकता दोन इक्वेशन्स आहेत, है ना. या इक्वेशनमध्ये वायचं कोएफिशियंट 2 आहे आणि या इक्वेशनमध्ये 1 आहे. तर पहिला आपण काय करूया, या इक्वेशनला आपण दोन्ही मल्टिप्लाय करूया की जेणेकरून वायचं कोएफिशियंट सुद्धा 2 यायला पाहिजे, है ना. तर ते पहिला आपण करूया मल्टिप्लाइंग इक्वेशन 1 बाय 2, है ना. तर आता इक्वेशन
वनला टू ने मल्टीप्लाय करूया म्हणजे काय येणार, टू इंटू एक्स मैनस वाय आणि टू इंटू थ्री बरोबर, म्हणजे टू एक्स मायनस टू वाय इज इक्वल टू सिक्स बरोबर, है ना, टू ने मल्टीप्लाय करावं. तर हे झाला तिसरा इक्वेशन. तर आपल्याला आता हे न मिळता हे दोन लिनियर सायमल्टेनियस इक्वेशन मिळाले बरोबर. आता इथे तुम्ही बघू शकता तिसरे इक्वेशन आणि दुसऱ्या इक्वेशनमध्ये वायचं कोएफिशियंट सेम आहे आणि चिन्ह भिन्न आहे. तर या अशा वेळेस आपण काय करतो, ॲडिंग करतो, है ना. तर ॲडिंग करूया, तर ॲडिंग इक्वेशन्स कुठले इक्वेशन्स सेकंड अँड थर्ड, है ना, मग वी गेट सेकंड एक कोणतं आहे, तर थ्री एक्स प्लस टू वाय इज इक्वल्स टू 19, है ना, आणि तिसरं काय, तर टू एक्स मायनस मायनस टू वाय इज इक्वल टू 6, है ना. तर हे झालं तिसरं इक्वेशन. आता ॲडिंग करायचं म्हणजे थ्री एक्स प्लस टू वाय, है ना, हा परत टू एक्स मायनस टू वाय इज इक्वल्स टू 19 प्लस 6, है ना, असं आलं. तर आता मायनस टू वाय प्लस टू वाय कॅन्सल होतो, तर थ्री एक्स प्लस टू एक्स किती, 5x, है ना, 5x, आणि 19 प्लस 6 किती, 25 आलं. आता एक्स म्हणजे काय येणार, 25 अपॉन 5 म्हणजेच एक्स काय आलं, 5, देअरफोर एक्स इज इक्वल्स टू 5. एक्स आपण काय म्हणलो होतं, एक्स हे ग्रेटर नंबर आहे बरोबर, म्हणजे मोठी संख्या कोणती आली, 5. तर आता दुसरी संख्या काढायची म्हणजे स्मॉलर नंबर काढायचा आहे. तर काय करायचं, तर हे जो एक्स इज इक्वल्स टू 5 आहे तर कुठल्या तरी इक्वेशनमध्ये आपण पुट करायला लागणार. तर आपण हा संख्या म्हणजे एक्स इज इक्वल्स टू 5 ही संख्या पहिल्या इक्वेशनमध्ये पुट करू, म्हणजे काय, सबस्टिट्यूटिंग एक्स इज इक्वल्स टू 5 इन इक्वेशन, कुठल्या इक्वेशनमध्ये, तर फर्स्ट इक्वेशन काय, एक्स मायनस वाय इज इक्वल्स टू 3 आहे बरोबर. तर यामध्ये काय पुट करायचं आहे, एक्स इज इक्वल्स टू 5 म्हणजे 5 मायनस वाय इज इक्वल्स टू 3, है ना. आता मायनस वाय तिकडे गेलं तर प्लस होणार, है ना, आणि हे 3 प्लसमध्ये इकडे गेलं मायनस, म्हणजे दॅट इज वाय इज इक्वल्स टू 5 मायनस 3, म्हणजेच वाय इज इक्वल्स टू काय येणार, 2 आलं. तुम्ही बघू शकता पहिलं कंडिशन सॅटिस्फाय होतं का, तर होतं. या दोघांचं फरक काय आहे, दोघांमधल्या या दोन या दोघा संख्येच्या या दोन संख्येमधला फरक किती आहे, तर 3, है ना. तर दुसरं कंडिशन पण सॅटिस्फाय होतं, ते चेक करा तुम्ही, म्हणजे सम आहे, थ्राईस द स्मॉलर नंबर म्हणजे ट्वाईस द स्मॉलर नंबर म्हणजे ह्याचं दुप्पट, म्हणजे किती, ह्याच्या दुप्पट इथं लिहितो मी, है ना, 2 × 2, आणि थ्राईस द ग्रेटर नंबर, आता ग्रेटर नंबर काय, 5 आहे, म्हणजे 3, ह्याचे बेरीज किती येतं, तर 2 × 2 = 4 प्लस 3 × 5 = 15 इज इक्वल्स टू 19 आलं. म्हणजे आपण जे उत्तर काढलं ते बरोबर आहे, है ना. तर शेवटचं आपण उत्तर लिहूया, हेन्स द ग्रेटर नंबर इज कुठला आहे, 5, अँड द स्मॉलर नंबर इज 2 आलं. तर हा झाला पहिला उदाहरण, है ना. आता आपण दुसऱ्या उदाहरणाकडे वळूया. तर प्रॅक्टिस सेट 1.5 मध्ये हे हा दुसरा उदाहरण आहे, है ना. कम्प्लीट द फॉलोइंग, त्यामध्ये एक 3 बॉक्स दिले आहेत. यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये काय दिलं, आय एम रेक्टँगल, म्हणजे मी एक आयत आहे, है ना. दुसऱ्यामध्ये काय करायला, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय, है ना, आणि तिसऱ्यामध्ये फाइंड माय पॅरामीटर्स अँड एरिया, म्हणजे पॅरामीटर्स म्हणजे काय, तर सगळ्या बाजूंचे बेरीज, आणि एरिया म्हणजे काय, क्षेत्रफळ, म्हणजे या आयताचं क्षेत्रफळ पण काढायचं आहे आणि पेरीमीटर पण काढायचं आहे बरोबर. तर सर्वप्रथम आपण बघूया की इक्वेशन काढता येतात का, म्हणजे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन मध्ये आपल्याला दोन इक्वेशन पाहिजे असतात, तर ते दोन इक्वेशन आपण सर्वप्रथम काढूया. तर त्या आता रेक्टँगलची प्रॉपर्टीज तुम्हाला माहीत पाहिजे. तर बाय द प्रॉपर्टी ऑफ रेक्टँगल, बाय द प्रॉपर्टी ऑफ
रेक्टैंगल, रेक्टैंगलची प्रॉपर्टी काय, तर अपोजिट साइड हे सेम असतात, बरोबर का नाही, है ना। तर अपोजिट साइड्स ऑफ द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टैंगल इज सेम और इक्वल, है ना। म्हणजे अपोजिट साइड जे असतात ते सेम असतात किंवा इक्वल असतात, है ना। तर इथे अपोजिट्स काय आहेत बघा, पहिला साइड काय 2x + y = 8, है ना, आणि दुसरा साइड काय 4x - y, है ना। तर हे दोन्ही सेम असायला पाहिजे, है ना। म्हणजे देयरफॉर फ्रॉम फिगर, म्हणजे आपल्याला जे फिगर दिला, म्हणजे हे रेक्टॅंगलचं फिगर दिला, त्यानुसार काय, तर अपोजिट साइड कोणते येतात, तर 2x + y = 8, 2x + y + 8 आणि पुढे काय 4x माइनस, है ना, हे दोन्ही सेम पाहिजे। तर या हे यूज करून आपल्याला एक इक्वेशन काढायचं, तर कसं, तर इथं बघा 2x इथं प्लस मध्ये आहे, इकडे गेल्यावर माइनस होणार, है ना। इथं प्लस मध्ये y इकडे गेल्यावर माइनस होणार, म्हणजे कसं, तर बघा 4x - 2x, है ना, म्हणजे प्लस मध्ये इकडे गेल्यावर माइनस आलं, परत माइनस y इथला आहे तसंच, इथं पण प्लस होतं, इथं माइनस होणार, है ना। म्हणजे काय होणार, 4x मधून 2x केलं तर उरलं 2x, म्हणजे दॅट इज 2x, है ना। आता माइनस वन आणि इथं माइनस वन आहे, है ना, म्हणजे काय येणार, माइनस टू वाय आणि उरलेलं एट आहे तसं, है ना, आलं। तर हा झाला इक्वेशन, तर हा झाला इक्वेशन फर्स्ट, पहिलं इक्वेशन आपल्याला मिळालं, है ना। आता दुसरं इक्वेशन काढण्यासाठी हे दोन बाजू आहेत ते पण सेम असायला पाहिजे, है ना। आल्सो तर ही दोन बाजू कोणती, तर x + 4 इज इक्वल्स टू हे 2y इज इक्वल्स टू 2y, हे दोन्ही बाजू सुद्धा सेम पाहिजे, है ना। म्हणजे हे इकडे आता हे दोन्ही हे यूज करून आपल्याला अजून एक इक्वेशन काढायचं आहे, तर इथं प्लस मध्ये इकडे गेल्यावर मायनस, म्हणजे x मायनस 2y, इथं पण प्लस 4 आहे, इकडे गेल्यावर मायनस 4 होणार, है ना, आलं। हा झाला दुसरा इक्वेशन, हा झाला पहिलं इक्वेशन, हा झाला दुसरं इक्वेशन। तर आता येतो, इथं तुम्ही बघू शकता की मायनस टू वाय आणि इथं मायनस टू वाय, हा हे दोन्ही कोइफिशियंट सेम आहे, है ना। तर आता सेम असल्यावर काय करायचं, तर वजाबाकी करूया। तर वजाबाकी करत असताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर इथं एक्सची कोइफिशियंट किती आहे, टू आहे आणि इथं वन आहे, तर आपण इक्वेशन टू वनमधून वजाबाकी करूया, म्हणजे वजा करूया। तर कसं, तर बघा इथं लिहितो मी सबस्ट्रॅक्ट, तर सबट्रॅक्टिंग इक्वेशन टू फ्रॉम वन, है ना, कारण काय, तर याचे एक्स कोइफिशियंट जास्त आहे या एक्सच्या कोइफिशियंटपेक्षा, म्हणून आपण काय करतो, इक्वेशन टू एक इक्वेशन वनमधून वजा करतो। म्हणजे आता इथं बघू, तर टू पहिला इक्वेशन काय, तर 2x - 2y = 8, है ना। दुसरं इक्वेशन काय, x - 2y = - 4, तर हे वजाबाकी करूया। वजाबाकी करत असताना आप चिन्ह इथं बदलतात, तुम्हाला माहित आहे, तर इथं प्लसचं मायनस, मायनसचं प्लस आणि इथं मायनसचं प्लस, है ना। तर आपण आता वजाबाकी करूया, तर 2x - 2y, परत इथं मायनस एक्स आहे, मायनस एक्स, इथं चिन्ह बदलतो, म्हणजे प्लस टू वायू, इथं पण एट, इथं मायनस प्लस होणार, प्लस फोर, है ना। टू एक्स मायनस एक्स किती, तर एक्स, आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं मायनस टू वाय आणि इथं प्लस टू वाय, म्हणजे हा कॅन्सल झाला, है ना। आता एट प्लस फोर किती, ट्वेल्व, दॅट इज एक्स इज इक्वल्स टू ट्वेल्व, आपल्याला एक्स इज इक्वल्स टू ट्वेल्व मिळाले, है ना। आता एक्स इज इक्वल्स टू ट्वेल्व मिळालं, तर आता आपण वायची किंमत काढूया। तर वायची किंमत कशी काढायची, तर या कोणत्याही दोन इक्वेशनमध्ये एक्स इज इक्वल्स टू ट्वेल्व पुट करायचं, है ना। कशामध्ये पुट करूया, तर आपण वनमध्ये पुट करूया, तर पुटिंग
x is equals to 12 in equation कुठल्या मध्ये तर फर्स्ट मध्ये तर यामध्ये पहिले इक्वेशन काय तर 2x minus 2y is equals to 8 तर त्यामध्ये x is equals to 12 पुट करायचा 2 into 12 minus 2y is equals to 8 है ना 12 दोन 24 minus 2y is equals to 8 आता चेंज करायचं म्हणजे 24 minus 8 is equals to 2y है ना तर 24 मधून 8 गेले किती तर 16 है ना 2y दैट इज y is equals to 16 upon 2 तर y is equals to 8 है ना देयरफॉर x आणि y ची किंमत मिळाली इथे काय म्हणलं होतं तर फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x आणि y ची किंमत आपण काढलं तर शेवटचं काय होतं तर फाइंड माय पॅरामीटर्स अँड एरिया तर आपली परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचे आहेत या रेक्टॅंगलचे है ना परिमिती म्हणजे काय तर सगळ्या बाजूंची बेरीज है ना तर आपण ते काढून घेऊ म्हणजे पॅरामीटर ऑफ रेक्टॅंगल सगळ्या बाजूंची बेरीज तर इथे तुम्ही बघू शकता बाजू आहे इथे है ना ते सगळ्यांची बेरीज म्हणजे 2x प्लस y प्लस 8 प्लस 2y प्लस परत कोणता 4x मायनस y आणि प्लस x प्लस 4 है ना हे सगळे बाजूची बेरीज आपण लिहू तर आपण इथे 4x आहे इथे x आहे आणि इथे x आहे म्हणजे किती आलं 7x है ना इथे 2 इथे 4 आणि इथे 1 आता इथे प्लस y आहे इथे 2y आणि इथे मायनस y प्लस y आणि मायनस y पहिलं तर कॅन्सल झालं 2y म्हणजे प्लस 2y है ना आता 8 प्लस 4 किती 12 है ना तर आता आपण x ची व्हॅल्यू काढलो आणि y ची व्हॅल्यू काढलो तर त्या यामध्ये पुट करूया म्हणजे 7 इनटू 12 प्लस 2 इनटू 8 परत आहे तसं 12 आता 12 इनटू 7 किती 12 ते 84 8 2 परत हे 16 आणि 8 2 16 आणि प्लस 12 आता बेरीज तर 28 आणि हे बेरीज म्हणजे परत इथे आलं 112 युनिट्स म्हणजे काय आलं तर 112 युनिट्स तर पेरिमीटर ऑफ रेक्टॅंगल काय 112 युनिट्स आता काय काढायचं होतं एरिया आता एरिया ऑफ रेक्टॅंगल काय तर इथं लिहूया एरिया ऑफ रेक्टॅंगल काय असतं लेंथ इंटू ब्रेड्थ है ना म्हणजे लेंथ इंटू ब्रेड्थ एवढं म्हणजे तिथे लेंथ काय आहे बघा कुठलंही घेऊ शकता म्हणजे 4x मायनस वाय घेऊ शकता आणि 2x प्लस वाय प्लस 8 म्हणजे 4x मायनस तर लेंथ काय 4x मायनस वाय वाय आणि ब्रेड काय असणार इंटू इंटू काय 2y है ना तर यामध्ये x इज इक्वल्स टू 12 आणि y इज इक्वल्स टू 8 पुट करायचं म्हणजे 12 मायनस आणि 8 इंटू 2 इंटू 8 पहिला आपल्याला माहिती आहे की पहिला आपण कंस सॉल्व करूया म्हणजे 12 चौक 48 मायनस 8 परत हे किती 8 दोन 16 किती आलं 40 आता हे दोघांचं गुणाकार तर काय आलं ओके युनिट स्क्वेअर युनिट स्क्वेअर किंवा और स्क्वेअर युनिट तर हे का तर तुम्ही बघू शकता ना तर एरिया असं युनिट काय असू शकतं तर सेंटीमीटर स्क्वेअर मीटर स्क्वेअर किलोमीटर स्क्वेअर असं असू शकतं त्यामुळे आपण कोणतंही युनिट त्याचा स्क्वेअर तर हे युनिट झालं एरियाचं है ना तर काय आलं एरिया ऑफ रेक्टॅंगल 640 युनिट स्क्वेअर किंवा स्क्वेअर युनिट तर हा झाला आपला दुसरा उदाहरण तर तर काय प्रॅक्टिस सेट 1.5 मधला हा पहिला पार्ट आपण घेतलेला आहे या व्हिडिओमध्ये त्या पहिल्या पार्टमध्ये आपण दोन उदाहरणं बघितलं तर पुढच्या पार्टमध्ये आपण पुढचे दोन उदाहरण बघूया 3 अँड 4 तर
तर या दोन उदाहरणामध्ये काय शंका असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.